नमस्कार. मी डॉक्टर अनिकेत गांगुर्डे. मी ॲलर्जी आणि फुफ्फुसाच्या आजारांचा तज्ज्ञ डॉक्टर आहे आणि आज मी B360 ॲपच्या विद्यार्थ्यांना सर्दी खोकल्याबद्दल काही मार्गदर्शन देणार आहे. आपण आपल्या हॉस्टेलच्या रूममध्ये किंवा जे रूम घेऊन राहता तिकडे काही सूचना त्यासंबंधी मी देणार आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम बऱ्याच वेळेला त्या सर्व खिडक्या बंद असतात आणि हवा खेळती नसते. त्यामुळे कुबटपणा राहतो, जंतू वाढतात, बुरशीचे प्रकार वाढतात जे दिसत नाहीत आपल्याला डोळ्याने. तर आपण ज्या रूममध्ये राहतो तिथे सूर्यकिरण यायला पाहिजे, हवा खेळती राहायला पाहिजे, हे बघा. दुसरी सूचना माझ्याकडून अशी असेल की जेवढं कमीत कमी सामान अडगळीचं ठेवता येईल तेवढं ठेवा. ही दुसरी सूचना असेल. तिसरी सूचना अशी असेल की जी काही साफ करणारी तुमची जे कोणी येत असेल किंवा तुम्ही स्वतः ती रूम स्वच्छ करत असाल जेव्हा केव्हा, तेव्हा ही झाडणे नाही आहे, झाडायची नाही आहे. झाडल्याने काय होतं की ती धूळ उडते आणि ती उडलेली धूळ जी असते ती बऱ्याच वेळा अशी हवेत तरंगत राहते आणि ती नाकातोंडात जाऊन ही ॲलर्जीचे आणि बुरशीचे इन्फेक्शन करू शकते. तर त्यामुळे ओल्या कपड्याने ते मॉप करायचं, ओल्या कपड्याने ते टेबल असो, फरशी असो ते पुसून घ्यायचं. चौथी सूचना आहे की आपल्या आजूबाजूला जर कबूतर असतील तर त्यांना तुम्ही प्रोत्साहन द्यायचं नाही आहे, कारण कबुतरांची जी काही फिसिस असते, त्याचं जे काही टॉयलेट असते त्याच्यावर ॲस्परजिलस नावाची बुरशी वाढत असते आणि ती ॲस्परजिलस ही आपल्या वातावरणात रूमच्या आजूभोवती रूममध्ये शिरते आणि ही सिव्हिअर ॲलर्जीचा सर्दी खोकला करू शकते. फुफ्फुसाला डॅमेज करण्याची पण क्षमता या ॲस्परजिलस नावाच्या बुरशीमध्ये असते. आणि सगळ्यात शेवटची सूचना म्हणजे आपण देवाची पूजा वगैरे करतो तर शक्यतो आपण जे काही स्ट्रॉंग ओडरची अगरबत्त्या, धूप, अत्तर वगैरे वापरतो त्याचा वापर पण ज्यांना ॲलर्जीचा त्रास आहे, सर्दी खोकला आहे, त्यांनी हे केमिकल एक्सपोजर टाळावं. धन्यवाद.